अक्रूर परमानंद नित्यानंदराय अभिमान शून्य निताय नगरे बेदाय अक्रूर परमानंद नित्यानंदराय अभिमान शून्य निताय नगरे बेदाय अधमपतित जिगरा द्वारे द्वारे गिया हरिनाम महामंत्र दीचे न भिलैया अधमपतित जिगरा द्वारे द्वारे गिया हरिनाम महामंत्र दीचे न भिलैया झारे देखे तारे काहे दंते तृणदारी अमरे किनियल बल गौर हरी झारे देखे तारे काहे दंते तृणदारी अमरे किनियल बल गौर हरी येत बली नित्यानंद भूमे गडी जाय सोनार पर्वत जेन दुला ते लोटाय येत बली नित्यानंद भूमे गडी जाय सोनार पर्वत जेन तुला ते लोटाय हेन अवतार जार रती न जन्मीला लोचन बली से पापियेला गेला हेन अवतार जारे रती न जन्मीला लोचन बली से पापियेला गेला हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हे कृष्ण हे भजने चरतो उद्धार जावन आशिल्ले प्रभु नित्यानंदाक केदने कोप्यान कसले म्हणले परमानंद जावन सुचे व्यक्तित्व तांगेले कसने अहंकार नाशी नगर पूर हरिनाम करता भोंवतात तांणी अदम आनी नीच जावन आशिल्ले लोकल घर घरा वचून मुफ्त जावन हरिनामाचे ज्ञान दितात तांणी कोणा पळयले रिची मस्त विनम्र जावन सांगता ती दय कोरनू गौर हरिले आराधन कोरनू मिगेल दय पावाती म्हूण अशी सांगून नित्यानंद प्रभू मडस्थान घालता ती बांगरा गुड्डेर उरलेला म्हणके लोचनदास ठाकूर सांगता ती असल एक व्यक्तित्व वैरी कोणा प्रीती जागरण जाल्लेलो अनुभव ना की त्या पापी जीव हे संसार चक्रांतू प्रयोजन नतिले भ्रमण करता रपता म्हूण. हरे कृष्ण.